यानंतर आत्ता आपल्यासमोर साधारणपणे 9 गीतं सादर झाली होती. या पुढील 9 गीतांचं सादरीकरण करण्यासाठी पुढील 9 गायकांनी मंचावर आसनस्थ व्हायचं आहे. भावगीतांकडून थोडंसं देशभक्तीकडं आणि भक्तिगीतांकडं वळत असताना मराठी साहित्यात देशभक्तीच्या ज्या ओळी अमर झाल्या त्यांच्यामध्ये एक नाव अत्यंत तेजस्वीपणे उजळून निघतं. ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारी लरिपू जगत यसा कवण जन्मला. स्वातंत्र्याच्या ज्वालाग्रही स्वप्नांसाठी ज्यांनी जीवन अर्पण केलं त्या क्रांतिकारक कवीनं परकीय भूमीत असताना आपल्या मातृभूमीची ओढ शब्दात व्यक्त केली आणि त्या शब्दातून जन्माला आलं एक अजरामर अमर असं गीत. मातृभूमीच्या ओढीनं विरह व्याकुळ झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावर या ओळी रचल्या. 100 वर्षानंतर आजही या ओळी अंगावर रोमांच उभं करतात आणि कुठंतरी आत देशभक्तीच्या प्रेरणेचं स्फुल्लिंग जागृत करतात. अर्थात गीताचे आणि या देशभक्तीपर गीताचे बोल आहेत, ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. आपल्यासमोर सादर करत आहेत श्रीहरी कुलकर्णी, मधुरा वांगीकर, श्रिया शिरगावकर आणि शर्मिला देशपांडे. जगदनुभव योगे बनुनी मी तव अधिकशाक्त उद्धरणी येईन त्वरे कथून सोडिले तिजला सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा मजसीने सगत झाली तै
ओजसीने हससी निर्दया कैसा कावचन भंगिसी ऐसा तत्स्वामित्वा सांप्रतची मिरविते बिऊनिका आंग्लभूमीते मन्मातेला आबल म्हणून फसविसी मज विवासना ते देशी ती आंग्ल भूमी भयभीतारे अबलान माझी ही मातारे कथिल हे अगस्तीस आतारे जो आचमनी एक क्षणी तुझ प्याला सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा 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 नेमजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला या देशभक्तीच्या गीतामध्ये आपण सर्वजण या देशभक्तीपर गीतामध्ये या देशभक्तीमध्ये चिंब भिजून गेलो या सुंदर अशा गीतानं.